नमस्कार. नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने हळदीच्या पानाच्या पातोळ्या बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. पातोळ्या बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी किसलेला गूळ, 2 वाट्या किसलेलं ओलं खोबरं, थोडे ड्रायफ्रूट्स, 1 चमचा वेलची आणि जायफळ पूड, चिमूटभर मीठ आणि 1 लहान चमचा तूप. आपण इथे 2 वाट्या किसलेलं ओलं खोबरं आणि तेवढ्याच प्रमाणात 1 वाटी किसलेला गूळ घेतला आहे. इथे आपण एका लहान टोपात तांदळाचे पीठ देखील घेतले आहे. सर्वात आधी आपण हे ड्रायफ्रूट्स मिक्सरच्या भांड्यात थोडं जाडसरच वाटून घेणार आहोत. आपण गॅसवर ही कढई ठेवली आहे. यामध्ये आपण किसलेलं ओलं खोबरं घालू आणि मग त्यामध्ये किसलेला गूळ घालू. आपल्याला गूळ आणि खोबरं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे, नाहीतर गूळ कढईला चिकटतो. आपल्याला हे सतत परतत राहायचे आहे. आपण पाहू शकतो या मिश्रणाला हे पाणी सुटलं आहे. हे पाणी पूर्णपणे सुकेपर्यंत आपल्याला मिश्रण परतायचे आहे. आता यामध्ये जायफळ आणि वेलची पूड घालू. भरडलेले ड्रायफ्रूट्स, चिमूटभर मीठ व्यवस्थित परतून घेऊ. अगदी शेवटी 1 चमचा तूप. आता हे सर्व मिश्रण थंड होऊ द्यायचे आहे. तोपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत. आपण हा एवढा टोप पीठ घेतले आहे, म्हणून आपण तेवढेच 2 टोप पाणी गरम करून घेणार आहोत. टोपावर झाकण ठेवू. पाण्यात थोडे मीठ घालू आणि पुन्हा यावर झाकण ठेवून पाण्याला उकळी येऊ देऊ. यामध्ये 1 लहान चमचा तूप घालून मग यामध्ये आपण तांदळाचे पीठ मिसळणार आहोत. पीठ थोडं थोडं करून मिसळायचे आहे. यावर आपण 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून पीठ थोडं वाफवून घेऊ. त्याने पीठ मऊ होते. आपण पीठ आता एका परातीत थंड होऊ द्यायचं आहे. थोडं थंड झाल्यावर पीठ मळायला घ्यायचे आहे. पीठ आतून गरम असतं, म्हणून हाताला थोडं थंड पाणी लावून पीठ मळायचे आहे. आपण थोडं पीठ बाजूला काढून ठेवून बाकीचे पीठ मळणार आहोत. आता या पिठाचे आपण गोळे करून घ्यायचे आहेत. आपण ही हळदीची पानं काढून आणली आहेत. लहान पानं तशीच ठेवणार आहोत, तर मोठ्या पानांचे मधून 2 तुकडे करून घेणार आहोत, जेणेकरून ते टोपात राहतील. या शिरेवरून आपण लाटणं फिरून ती नरम करून घ्यायची आहे.
आता या पानावर आपण थोडं पाणी लावून त्यावर आपण पीठ थापून घेणार आहोत। हवं तर यावर असं दुसरं पान ठेवून आपण ते लाटण्याने लाटू देखील शकतो। हवं तर अजून थोडं लांब करून घेऊ। आत्ता आपण यामध्ये गूळ खोबऱ्याची चून भरून याची व्यवस्थित घडी करून त्याची कडा चिकटून घेणार आहोत। गॅसवर आपण इडलीच्या भांड्यात पाणी गरम करत ठेवले आहे। यावर आपण हा ओला केलेला सफेद कपडा घालून त्यावर एक एक करून ह्या पातोळ्या ठेवणार आहोत। आता याला झाकण लावून 15 ते 20 मिनिटं वाफवून घेणार आहोत। आणि आपल्या पातोळ्या रेडी आहेत। तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।